I request everybody to please settle down as we are about to start our function. When you, parents, left to your child to pursue their dream of becoming a doctor, here you are, who always stood a job, and now the way is finally open. Give a round of applause to these doctors, your very own children, who are marking this great pride as we identify the speaker, Dr. Rajendra Patil sir, our chairman, Shri Bipin Bhai Patel sir, our beloved Dean Madam, Dr. Mrs. Manvi Raikele, and our president, Srimati Bhartibeen Patel Madam.
We also have with us our chairman, sir, Shri Bipin Bhai Patel, who is a man of few words and strong action, which led him to build up this huge project of a medical college, hospital and research center. I request Dean Madam to welcome and felicitate him. Today,
We have come to a very sweet end of a chapter which we began 5.5 years back. It was a time where we all were lugging our bags in front of hostel and see how the time passed so fast, where we captured not just the academic excellence, apart from that, we also learned spiritual and many values. ARMCH has actually taught each and every one of us to define ourselves. So it is now the time we recall everyone and thank them for shaping raw players like us into earthen pot. It is rightly said, education is the power and we can use it to change the world. आज आम्ही आमच्या चेअरमन सर श्री विपिनभाई पटेल सर, डीन मॅम, शिक्षक वर्ग, पालक व सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या भक्कम पाठिंबा आणि प्रोत्साहनासाठी आभार मानतो. कारण त्यांचा एकच ध्यान असतो नेहमी की फक्त अभ्यास अभ्यास आणि अभ्यासच. ते स्वतः सर्व काही त्यागतात आणि आपल्या चिमुरड्यांना चांगला माणूस आणि यशस्वी डॉक्टर झालेला बघण्यासाठी अशा आमच्या सर्व पालकांचे किती आभार मानले तरी कमीच आहे. Lastly, to all my fellow graduates, the past few years which we made have made us more than friends. We are family now. We spent countless hours studying for the exams together, encouraging each other and making memories. So let us all commit to the defending image of ARMCH, that we all will work hard, serve ourselves, serve our family, serve our nation with doing our duties sincerely towards the society. Concluding with two lines, today it is the end, today is not the end of education. It is just the beginning of a new chapter of your life. Thank you everyone, all the best. Let us begin with the most awaited moment of the evening, that is felicitating our budding doctors, memento and certificate. I request all the dignitaries to please come forward. मध्ये कॅमेरा कनिष्का बक्षी भारती
Dr. Sachin Bhoir. Dr. Vidya Bhoir. Thank you.
Dr. Pooja Kalkhe. Dr. Abhijit Kharatmal. Dr. Sanskruti Kirtane. Dr. Nikhil Kodalkar. Wait a minute.
sir. Thank you.
Yes, it's Dr. Utkarsh Upnavar. Thank you.
Dr. Dhananjay Padalkar. Thank you.
attending. Ma'am, please stand.
Hari Sahara. Doctor Manasvi Kari.
Dr. Varun Gadge. Can I get hand time? I'll make sure. What's the word table I'm now? I'm not there. Live Hari. Honorable Dias. Ashwini Rural Medical College Dean. Samastapar. Mr. and Mrs. Patel. Sarva young budding doctors. And Panche Sarva Anjali parents. आजच्या कार्यक्रमाचं येण्यामागे माझाही काही स्वार्थ आहे. जेव्हा मला मुलांनी इन्व्हिटेशन दिलं त्यावेळी मला माझ्या कॉलेजच्या 2012 कॉन्व्होकेशन सेरेमनी आठवला आणि त्यावेळी मी त्या कॉन्व्होकेशन सेरेमनीचा इन्चार्ज होतो. 2012 नंतर 7 वर्ष झाली. एक्झॅक्टली 2013 मी IAS झालो, 12 मी IPS होतो आणि ही 13 बॅच, बरोबर ना? तर माझ्या कॉलेजच्या दिवसाची परत मला आठवण व्हावी यासाठी इथं आलो. आणि दुसरी गोष्ट, हे सर्व इतके डॉक्टर्स जेव्हा पास आउट होऊन राज्यातील देशातील वेगवेगळ्या जिल्ह्यात काम करतील तरी चुकून मी जर पेशंट म्हणून गेलो तर मला यांनी फ्री ऑफ कॉस्ट भेटून द्यावी. हा दुसरा उद्देश. खूप स्वप्न बघतो आपण, खूप आकांक्षा असतात. आणि सर्वात प्रथम मी तुम्हा सर्वांसाठी कॉम्प्लिमेंट देतो. तुम्ही लोक खूप सुंदर दिसतात, खूप सुंदर सर्व सर्व सर्वांनी स्वतःसाठी जोरदार काढला. घरी गेल्यावरती प्रत्येकाने गालावरती काळा टिका पण लावून घ्या, कोणाची नजर लागू नये. आय विल से वन थिंग, यू आर ट्रूली लुकिंग व्हेरी ब्युटिफुल now for your entire life. Please listen carefully. Today you are looking truly beautiful. For your entire life you should try to be beautiful from within. Manati aapko aajin sundar kaise hota hai ye khoob moti journey hai, khoob mota pravas hai. Dusran badal aapul ki prem sadbhavna compassion हेल्पफुल ॲटिट्यूड ग्रेटफुल नेचर ह्या सर्व गोष्टी कशा डेव्हलप होतील. आणि जो व्यक्ती बाहेरून आणि आतून सुंदर असला त्याला जगातल्या कुठल्याही गोष्टीचं संकटासाठी सामोरं जाण्याची प्रचंड शक्ती निर्माण होते. सो दिस इज अ स्मॉल टीप ऑफ ॲडवाईस फ्रॉम युअर एल्डर ब्रदर यू कॅन से, बिकॉज एवन दो आय एम IAS स्टील आय हॅव दॅट डिग्री ॲज अ डॉक्टर वो अभी भी अटॅच आहे. Second thing I will say, once you pass out from your MBBS, I still like, jaise hamare time mein our internship days, I was the only person jo MBBS ke liye nahi padh raha tha. Even though I got the best student award, I started preparing for my UPSC. But I remember ki bahut sare students they were pursuing for their PG. And KM Hospital, JS Medical College, one of the best college in India, Maharashtra ki topmost medical college. To wahan par itna tense competition tithe hota. Ani tya period madhe baryachda lokanni ji uplabdhi achieve keleli aahe. Kiti tari lakho mulanche swapna asta ki MBBS tar jav. Tya paiki kahi few lokanna he saubhagya milta, opportunity milte. आणि सर तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीने स्ट्रगल केलेलं आहे, हार्डवर्क केलेलं आहे, ते फक्त एक मेडिकल स्टुडंट किंवा मेडिकल डॉक्टर समजू शकतो की कशा पद्धतीने MBBS पास होते. घरी गेल्यावर तुम्हाला बरेच लोक विचारतील मला हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, काहीतरी उपचार सांग. तुमच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह असतो की आम्ही 6 वर्ष MBBS पार केला, आम्ही एक पॅरासिटामॉल, कॉम्बिफ्लॅम, 2-3 इंटेस्टायनल डायरिया आणि बाकीच्या डिसीजच्या व्यतिरिक्त
कुठलाही ड्रग प्रिस्क्राइब करताना आपल्याला टेन्शन येतं, खरंच ही ड्रग काम करणार का नंतर प्रॉब्लेम येते. बट नेव्हरदलेस आज जो कॉन्व्होकेशन सेरेमनी आहे हा तुमच्या जीवनातला एक खूप छान दिवस आहे आणि ती आठवण आपल्या या मनातल्या गोपीत नेहमी ठेव. माझी फक्त सर्वांना विनंती अशी राहील, तुम्ही अजून 15-20 दिवस व्हॉट एव्हर एन्जॉयमेंट तुम्ही करणारच आहात, पण ज्यावेळी पी जीचं प्रिपरेशन सुरू करणार, की आय होप काही लोकांचा पी जीला नंबरही लागला असेल ह्या वेगळ्या अटेम्प्टमध्ये, ज्यावेळी पी जीचं प्रिपरेशन सुरू करणार त्यावेळी एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, दुसऱ्याला रेडिओ मिळतंय, दुसऱ्याला ऑर्थो मिळतंय, आणि मला स्कीन मिळाली, मला सर्जरी मिळाली, किंवा लेट्स से सम अदर ब्रांच त्याचा मेरिट कमी असेल, म्हणून दुःखी होत बसू नका. मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने स्वतःची पॅशन फॉलो केली पाहिजे. इफ यू रिअली फील कम्फर्टेबल विथ स्टँडिंग ऑन लाईक स्टँडिंग बाय ऑपरेटिंग टेबल फॉर 12 hours, 13 hours अ डे, गो फॉर द सर्जरी. इफ यू रिअली फील कम्फर्टेबल टू डू सम रिसर्च वर, गो फॉर द फार्मसी, गो फॉर द पॅथॉलॉजी. इफ यू रिअली फील कम्फर्टेबल विथ चिल्ड्रन्स बेबीज, गो फॉर द पेडियाट्रिशियन. माझ्या कलिगला काय मिळतं आहे आणि ते मिळायला पाहिजे, कारण समाज असा विचार करतो की ही फील्ड चांगली आहे म्हणून मला ते मिळाले पाहिजे, ह्या भ्रमात राहू नका. आय नो सो मेनी सर्जन्स, माय कलिग्स फ्रॉम KM हू हॅड डन पी जी इन सर्जरी, देन दे हॅड डन सुपर पी जी इन एम्स न्यूरो सर्जरी, अँड फायनली दे कमिटेड सुसाईड. सम पीपल, सम पर्सन्स who couldn't cope up with the stress of so much study in their super PG, they left up the job. Their job is sodun gila. Even though they got the MD medicine, DM midala, sodun gila. Karan aapli ji nivad asti, ti aapli nasti, aapli ji nivad asti, ti dusrayana pahun aapun nivad ke liye asti. Lot of people ask me this question, sir, why you left up from medical field? Even though you got 194 marks from out of 200 in your CT entrance, you are the best student in a medical college, ka sodle thi? Only one reason, my passion. Mala kay aavad ahe. Doctors maji aavad hotis, pan jeva mala ajun kadla ki maji passion ichya palikade. So in internship I decided. Similarly, hi gosht ki nemki tumchi passion, tumhala kay aavad, kutlya goshti tumcha kal ahe. Some doctors may have inclination to work in rural area as a simple physician. पण बरेचदा काय होतं, अरे माझे मित्र काय म्हणतील, माझे मित्र तर MD करत आहेत, MS करत आहेत, कोणी रेडिओलॉजिस्ट करत आहे, आम्ही सिम्पल फिजिशियन म्हणून थांबू. नो, इफ दॅट इज वॉट यू लाईक, गो अहेड अँड यू मेक अ रिअल वंडर इन युअर करिअर. आपण खूप काही करू शकतो. अँड थर्ड थिंग डिअर फ्रेंड्स, life is a journey, right? There are so many philosophical poems on this life. A life is a journey. Sometime you will get painful thorns, sometime you will get blossoming flowers. When you are getting painful thorns, accept the pains but learn from it. And when you are getting the blossoming flowers, smell it, enjoy it and make it a day. प्रत्येक आयुष्यातला प्रत्येक दिवस सुखी आनंदी कसा होणार ह्यासाठी प्रयत्न करा. असं कधीच नसतं की मी MBBS झाल्यावर सुखी होणार, मी MD झाल्यावर सुखी होणार, DM झाल्यावर सुखी होणार, बघता बघता पूर्ण आयुष्य निघून जात. इन लॉट ऑफ माय लेक्चर्स, हा माझा फर्स्ट टाईम आहे की मी कुठल्या मेडिकल कॉन्व्होकेशन सेरेमनीला आलेलो आहे. इन लॉट ऑफ इंजिनिअरिंग कॉलेजेस, अदर आर्ट और BSc बीकॉम कॉलेजेस, जेव्हा मी त्यांच्या सेरेमनीला जातो, त्यांनी मी सांगतो एक गोष्ट, तुमच्या थाळीतली चटणी भाकर जरी असेल ना, ते आनंदाने खा, दुसऱ्याच्या थाटातलं गुलाबजामुन तुम्ही बघू सुद्धा नका. कारण कोणत्या माणसाने कोणत्या परिस्थितीत कसं अचीव केलंय याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, ह्या गोष्टीबद्दल की आता तुम्ही लोक ज्यावेळी 12वीनंतर MBBS झालात, तर बऱ्याचदा पालकांची इच्छा होती, किंवा जो हुशार विद्यार्थी असतो तो फक्त MBBS किंवा इंजिनिअरिंग करावं म्हणून करतो. बट नाव तुम्ही लोक डॉक्टर झालात, आता तरी तुमचं करिअर खूप केअरफुली निवडा.
पेरेंट्स सोबत काउन्सिलिंग करा, मला वाटतं हा पेरेंट्ससाठी सर्वात मोठा आणि अभिमानाचा दिवस असेल की माझा मुलगा माझी मुलगी आज डॉक्टर झाली. आपल्या या हॉलमध्ये किती पेरेंट्स डॉक्टर आहेत जरा हात वरती करू शकतात, एक्सेप्ट प्रोफेसर्स, किती लोकांचे ग्रेट, आणि किती मुलं आहेत जे डॉक्टर पॅरेंट्सशी म्हणजे त्यांचे आईवडील डॉक्टर्स आहेत, ग्रेट. तर तुम्हा लोकांना ॲडेड ॲडव्हान्टेज आहे, अँड देर इज समवन हू इज कंटिन्युअसली गायडिंग यू विच फील टू चूज वेअर टू गो. बट आय विल से वन थिंग, मी माझ्या मेडिकल कॉलेजमध्ये कसा फॉलो करायचो रुटीन, खूप आधी म्हणजे इन फर्स्ट इयर मला हा अनुभव आमच्या शिक्षकांकडून आला होता. ते मला मला ते म्हणायचे, आमचे ॲनॉटॉमिकल टीचर होते लेक्चरर डॉक्टर भोसले, द मोर वी फील अवर लेझीनेस द मोर अवर लेझी माइंड बिकम स्ट्रॉंग. सकाळी उठायला खूप लोकांना त्रास होतो, आळस येतो, रात्री झोपायला खूप लोकांना उशीर लागतो, मुद्दा मग रात्री लेट नाईट स्टडी लेट नाईट पार्टी चालतात, पण न कळत आपलं जे आळशी मन आहे ते अजून बलवंतर स्ट्रॉंग होत जातं. मला स्वतःला रात्री झोपायला लवकर आवडतं, सकाळी उठायलाही मला आवडत नाही, म्हणजे इफ समबडी गिव्ज मी द ऑप्शन आय कॅन स्लीप टिल 9 o'clock, बट एव्हरी डे आय फाईट विथ माय सेल्फ, नो आय हॅव टू गेट अप बाय 4:30 or 5 o'clock. आणि इंडिपेंडेंसच्या सुरुवातीपासून आजपर्यंत माझा हा 4:30 to 5 तास सकाळी उठायचा आकडा कधी चुकला नाही. सेम थिंग वॉज दे आय एस ट्रेनिंग, मसुरी ट्रेनिंग, आय एसच्या ट्रेनिंगमध्ये आमचे जे लेक्चर्स असतात इट्स अरेंज फ्रॉम प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया, प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट, सुप्रीम कोर्ट जनरल. इन अवर आय एस ट्रेनिंग we visit prime minister house for one day for having dinner, president house, governor house, cm house, it's a part of training. kahi divas lok sabha attachment aste, purna bharat darshan aste, then we go for foreign training. but whenever I used to go for all attachments, all my trainings, ek gosht mi nehmi sobat ठेवायचो, ते म्हणजे माझे मॉर्निंग चे शूज आणि माझा अलार्म मोबाईल मध्ये सहायचा अलार्म, ह्या दोन गोष्टी सोबत ठेवायचे. सो लाईफमध्ये अशा काही गोष्टी डेव्हलप करा की ज्यांना काही जरी झालं त्यासाठी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. सम थिंग्स, सम प्रिन्सिपल्स, सम व्हॅल्यूज यू डेव्हलप थ्रू आउट युअर लाईफ, की ज्या व्हॅल्यूजमुळे तुमची स्वतःची ओळख निर्माण होईल ॲज अ डॉक्टर, ॲज अ गुड डॉक्टर, ॲज अ डॉक्टर हू इज मेड फॉर पेशंट. दुर्दैवाने आपल्या समाजात जे स्थान डॉक्टरांचं पूर्वी 20 वर्षापूर्वी होतं, काही प्रसंगांमुळे काही आय एम व्हेरी मच शुअर इफ आय नॉट रॉंग लॉट ऑफ डॉक्टर्स सिनियर डॉक्टर्स दे विल अग्री विथ दिस, की तो ट्रस्ट तो विश्वास कुठेतरी कमी होत चाललेला आहे आणि बोथ साईड्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इट, सोसायटी प्लस डॉक्टर कम्युनिटी. काहीतरी प्रत्येकाच्या आवश्यकते रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आपलं काम आहे की आपण त्या लीगमध्ये कुठेतरी जॉईन होणे. आय एम व्हेरी मच अग्री विथ दी सस्पेक्ट की 6 वर्ष आपण एम बी बी एस केलं, देन पी जीसाठी वी टेक गॅप, देन वी स्टडी फॉर पी जी, अगेन 3 इयर्स पी जी, देन सुपर पी जी, वी डिझर्व टू गेट अ व्हेरी गुड लाईफ, आय एम अग्री विथ इट, बट नॉट ॲट द कॉस्ट ऑफ ट्रस्ट अँड फेथ ऑफ सोसायटी. इफ यू वॉन्ट टू अर्न मनी वर्क 12 hours, 14 hours a day, यू विल गेट हँडसम सॅलरी, मनी मिळेल. बट इफ यू थिंक की मुझे 2 घंटा ही काम करना है, आई वांट टू लिव वेरी रॉयल एंड चेरिश लाइफ, देन आई विल डू सम मॉल प्रैक्टिसेस, एंड सॉरी फ्रेंड्स यू हैव चोजन रॉन्ग प्रोफेशन. कुठलीही गोष्ट जी खूप इजीली मिळते त्या गोष्टीची किंमत राहत नाही. दिस इज व्हॉट माय एक्सपीरियंस इज, इवन इन माय आयएएस फ्रेंड्स आई ऑलवेज से चेरिश युअर डे, grateful for the gifts that you have received, and with this thankful attitude if you start to live a life, then and then only you can do something good for the society. Otherwise apan society varti burden hoon jato. Mi jaasta upadesh kiwa dose denar nahi, tumchyasathi khup changla ani sonyacha divas aahe,
हा दिवस एन्जॉय करा, खूप सारे सेल्फीज घ्या, खूप सारे फोटोग्राफ्स घ्या आणि ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर करिअर. थँक्यू व्हेरी मच. I request our Dean Madam, Dr. Mrs. Madhavi Raide, to please hear a few words. Namaskar. आज खूप आनंदाचा दिवस आहे. माझी दुसरी बॅच आज ग्रॅज्युएट होऊन इंटर्नशिप व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय सदस्य, डॉक्टर राजेंद्र भारू, जिल्हा परिषदेचे CEO, आमच्या MM पटेल पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी श्री बिपिनभाई पटेल, आमच्या ट्रस्टचे ट्रस्टी बांधीबेन पटेल, मेहुल पटेल, माझे इथे बसलेले सर्व अतिशय प्रिय शिक्षक आणि खूप खूप प्रिय विद्यार्थी आणि त्यांचे सर्व पालक, खरंच आज खूप आनंद होतोय की आज दुसरी बॅच इंटर्नशिप संपून डॉक्टरच्या स्ट्रीममध्ये आता दिसून जाणार आहे. सगळ्यांचे पदव्या देताना डॉक्टर डॉक्टर म्हटलं जात होतं, खूप छान वाटत असेल की आपण आता डॉक्टर आहोत. खरं तर आत्ता सर म्हणाले त्याप्रमाणे काही सल्ला द्यायचा किंवा ॲडवाईस द्यायचा हे प्लॅटफॉर्म नाही. हा आनंदाचा दिवस आहे, तर छान तुम्हाला बेसलं द्यावं आणि थांबावं असं करायला हरकत नाही. पण माय लास्ट 45 years ऑफ एक्सपिरियन्स इन द फील्ड ऑफ मेडिकल एज्युकेशन, 45 वर्ष सर मी मेडिकल एज्युकेशनमध्ये आहे आणि ते मला काही असं गप्प बसू देत नाही, शेवटपर्यंत मुलाला काहीतरी सांगत राहावं असं वाटतं. पण सर तुमच्यासाठी मग सांगायचं आहे की माझी मुलं, माय स्टुडंट्स आर रिअली व्हेरी ओबिडियंट, पोलाईट अँड वेल बिहेव्ह. आणि खरंच मला कसं वाटतं, वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन आले आणि आय एम कॉन्फिडंट माय ऑल टीचर्स विल अग्री टू दॅट. सगळे हो म्हणत आहे. दिस कॉलेज इज स्टार्टेड इन 2012. This is a 2013 batch. In the month of May 2019, we will be completing 7 years. I am very proud to say, मला अतिशय अभिमान वाटतो की सगळे दरवर्षी रिन्युअलसाठी MCI इन्स्पेक्शन व्हायसाठी अतिशय छान योग्य रीतीने पार पडलं. फायनल रिकॉग्निशन ऑफ डिग्रीसुद्धा अतिशय छान पार पडलं आणि आता बोर्ड ऑफ गव्हर्नर्सने PG सुरू करण्यासाठी सुद्धा आम्हाला 38 सीट्सला मान्यता दिलेली आहे. आणि हे शक्य झालं आमचे जे स्फूर्तिस्थान किंवा अवर मोटिवेशनल कोच सर बिपिनभाई पटेल सर आणि आमचे सगळे ट्रस्टी. म्हणजे कुठल्याही प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये मी असं ऐकलं नाही की ट्रस्टी दिवसभर थांबून हॉस्पिटल अँड कॉलेजमध्ये लक्ष घेतात. मेहुल पटेल दिवसभर असतात रोज आणि कुठल्याही अडचणीच्या क्षणी ते धावून येतात. म्हणजे एक MCI इन्स्पेक्शन नंतर वन ऑफ द प्रायव्हेट मेडिकल कॉलेज हॅपन सुईसाईड आणि एका दुसऱ्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या डीनला हार्ट अटॅक आला. आय रिसीव्ह सो मेनी कॉल्स फ्रॉम माय कलीग्स. सगळे म्हणाले की नाही मॅनेजमेंट MCI इन्स्पेक्शनच्या वेळेला सगळे डीनला जबाबदार करतात. मी म्हटलं नाही, आमच्याकडे माय मॅनेजमेंट इज व्हेरी सपोर्टिव्ह इन ऑल सिच्युएशन्स. And I'm very proud to say that my teachers, I want very good teachers and it's a teamwork. आमचं MCI सेल, ॲडमिशन सेल, NABS सेल इतकं चांगलं काम करतात की तुम्हाला काम करण्यात नेहमीच आनंद आणि गुरुप वाटतो. हे तर आमच्या कॉलेजच्या सगळ्या प्रगतीबद्दल आणि असं इतक्या 7 वर्षात इतकी प्रगती झाली असं कुठलं दुसरं प्रायव्हेट कॉलेज नाही. सगळे रिझल्ट आमचे जवळजवळ 90% नाही तर 90%च्या वरतीच लागतात दरवर्षी. खरोखरच मला याचा आनंद वाटतो आणि या सर्व यंग मुलांच्या मध्ये काम करताना मलाही यंग झाल्यासारखं वाटतं. आय फील रिअली व्हेरी यंग अँड आय एन्जॉय माय वर्क बिकॉज ऑफ यू ऑल.
बारू सर ने का खूप छान सांगितलं की तुम्ही ठरवा आले तर तुम्हाला काय करायचं दिस स्टेज यू डिसाइड व्हाट रियली वॉन्ट टू अचीव इन युअर लाईफ व्हाट यू वॉन्ट टू अचीव आय फाउंड दॅट अवर पेरेंट्स आर ऑल्सो देअर दे नेवर टीच अवर चिल्ड्रन टू थिंक ओवर एनी इश्यू मेडिकलला का गेला नाही ॲडमिशन मिळाली म्हणून आई बाबा म्हणाले म्हणून पी जी बघू आई बाबा सांगतील तसं असं नाही प्लीज लिव्ह दॅम फ्री नाव नाव दे आर ऑलरेडी 23 इयर्स ओल्ड लेट दॅम डिसाईड देअर लाईफ अवर जॉब इज टू जस्ट सपोर्ट दॅम अँड वेन डिफिकल्टीज विल कम बट वेन देर इज अ फेल्युअर ऑर देर इज अ डिफिकल्टी ॲज पॅरेंट्स अवर जॉब इज टू सपोर्ट दॅम उलटं होतं की जेव्हा काही त्यांना अडचणी येतात तरी मी तुला म्हटलंच होतं हे असं करू नको तरी मी तुला म्हटलंच होतं असं आपण त्यांना नाराज करतो नॉट इन सक्सेस बट इन फेल्युअर्स अँड इन डिफिकल्टीज अवर जॉब एज अ पॅरेंट्स इज टू सपोर्ट देम आत्ता ह्या क्षणी तुम्ही ठरवा नेमकं तुम्हाला आयुष्यात काय करायचं आपल्याकडे उत्तम उदाहरण आहे की MBBS झाल्यानंतर सरांनी IAS केलेलं आहे आय हॅव टोल्ड यू दॅट आय हॅव 45 इयर्स एक्सपिरियन्स हे कशासाठी सांगितलं आय हॅव बीन टेलिंग यू राईट फ्रॉम द बिगिनिंग अबाउट 3 C's नेव्हर कम्प्लेन अबाउट द सिच्युएशन नेव्हर कम्पेअर ऑर कॉम्पीट विथ अदर्स यू शूड कॉम्पीट विथ युअर सेल्फ हे मी का सांगते कारण कितीतरी माझे गोल्ड मेडलिस्ट स्टुडंट्स येतात माझ्याकडे आणि म्हणतात की मॅडम आम्ही अजून PG खसतोय आणि आमच्याबरोबरचे इंजिनियर स्टुडंट सगळ्या लाखाचे पॅकेजेस मिळवत आहेत यू हॅव कम टू दिस प्रोफेशन बाय चॉईस नाव फॉरगेट पास्ट आता ऑलरेडी MBBS झालंय मी आले असते तर गेले असते तर ह्याचा काही विचार करायचा नाही युअर फ्युचर स्टार्ट फ्रॉम पुणे नाव यू पुट इन युअर 100% 2012 पहिली बॅच नीटचा रिझल्ट पण खूप छान आहे बऱ्याच आमच्या स्टुडंट्सना मोर दॅन 700 मार्क्स आहेत अँड दे विल गेट PG बट जस्ट बिकॉज युअर फ्रेंड्स आर गोईंग PG दे आर गोईंग फॉर PG दे आर गोईंग फॉर SR, SA, फॉर MS दे आर गोईंग फॉर MD डोंट डू दॅट थिंक क्वायटली विचार करा की मला आयुष्यात काय मिळवायचं आहे पैसा नेम फेम काय काय मिळवायचं आहे मी आयुष्यात कुठे सेटल होणार आहे मी लग्न कधी करणार आहे हे सगळ्याचा विचार तुम्ही आता ह्या स्टेजला करायला पाहिजे 2012 पास झालेलाच एक विद्यार्थी आहे त्याला म्हटलं काय नीटचा स्कोर किती कमी पडले मॅडम म्हटलं का इंटर्नशिपमध्ये आता तुम्ही पण सगळ्यांनी नीट दिलेली आहे नीटचा स्कोर किती नाही मॅडम आम्ही ग्रॅज्युएट एक्सपिरियन्स म्हणून नीटची परीक्षा दिली असे मोस्ट ऑफ द स्टुडंट्स म्हणतात खरं आहे नाही मॅडम सर एक देऊन बघूया मग 2012 टेस्ट का नाही आता सिरियसली दिली एक्झाम का कमी मार्क पडले नाही मॅडम अभ्यास केला नव्हता का यू हॅव टू डिसाइड हाऊ मेनी अटेम्प्ट ऑफ नीट यू आर गोइंग टू टेक तुम्ही किती अटेम्प्ट घेणार आहे आणि जर एकच घेणार आहे तुम्हाला काही सर्जरी मेडिसिन पाहिजे कुठे युअर 100% कुठे युअर 100% डोंट से की नाही नाही मी अभ्यास कमी केला अभ्यास केलाच पाहिजे दॅट इज नो सबस्टिट्यूट टू हार्ड वर्क ही हॅज टोल्ड यू दॅट तुम्ही काही MBBS झाल्यानंतर हॅपी होणार सुखी होणार असं नाही MD झाल्यानंतर अगदी खरंच आहे सॅटिस्फॅक्शन ऑर हॅपीनेस इट्स अ स्टेट ऑफ माइंड अँड इट्स नॉट अ डेस्टिनेशन इट्स अ जर्नी एव्हरी डे यू शुड बी हॅपी एव्हरी डे यू शुड बी सॅटिस्फाईड अभ्यास करताना खेळताना सगळं करताना तुम्हाला आनंद वाटला पाहिजे का सांगते कारण माझे कितीतरी स्टुडंट्स क्लिनिकलला जायचं क्लिनिकलला जायचं बाकीचे काय म्हणतील म्हणून क्लिनिकल सब्जेक्ट घेऊन क्लिनिशियन झाल्यानंतर वन ऑफ माय स्टुडंट आफ्टर डुईंग क्लिनिकल डिप्लोमा शी सेड आय एम नॉट लाईकिंग दिस मॅडम नाउ शी शिफ्टेड टू कॉस्मेटिक्स अँड स्टार्टेड ब्युटी पार्लर इट्स अ फॅक्ट आय एम नॉट जोकिंग ऑन आय एम जस्ट टेलिंग यू लाईक दॅट आफ्टर PUSC स्टुडंट दिस इज बोरिंग शी शिफ्टेड टू 3 क्लिनिकल सब्जेक्ट She chose anatomy and now she is settled as associate professor in anatomy in one of the private medical schools. But it took a long time. It said that rolling stone never gathers moss. So you decide at this stage itself. Forget past. Your future starts from today. Decide what you want to do in life, what you want to achieve. And parents, let them decide what they want to do. One of my students who is settled in Kudowadi has got huge hospital, he is a surgeon. I received a call one day. His son is doctor now, but he said his son is not going to come to Kudowadi. He wants to stay it out and join as a full-time teacher. So you decide what you want to do in life. It's
some of the students, they told me that they want to do some social work. I said, why don't you start social work now? He said, no madam, I want to settle in life and then I will do social work. So he's not yet settled. To start with, he had 5-bedded hospital, 1 2-wheeler. Now he has got 2 4-wheelers, 50-bedded hospital, but he's not yet settled in life. If you want to do social work, you can do it right from today. So enjoy your life right at this moment, but focus your attention. What you really want to achieve in life. That's why I said, never complain about the situation. It came up, but I said, accept the situation and put in your 100% and try to achieve what you want. Try to achieve. You have to put in hard work. There is no substitute to hard work, whatever you want to do. काही करा, सोशल वर्क करा, राजकारण करा, समाजकारण करा, ब्युटी पार्लर करा, यू हॅव टू पुट इन हार्ड वर्क. एज सर एज राईटली सेड, बिकॉज ऑफ कंज्युमर प्रोटेक्शन ऍक्ट अँड ऑल दिस थिंग्स, पीपल हॅव लॉस्ट फेथ इन डॉक्टर्स. दिस इज द ओनली कॉलेज वेअर देर इज अ ध्येय गीत सर. आरोग्य रक्षण, रोग निवारण, रुग्णसेवेसाठी समर्पण, आमचे तनमन आमचे प्राण. वी मीन दॅट नोबल प्रोफेशन आहे. आपल्याला डिवोट करायला पाहिजे. आपल्याला डिवोट करण्यासाठी थोडासा पेशन्स पाहिजे. माझे काही स्टुडंट्स येतात मला भेटायला, म्हटलं कसं काय कोणा मॅडम मोर झालं, म्हटलं तुझी कन्सल्टिंगची वेळ मोर ऑफ अस, वी डोंट हॅव पेशन्स, वी वॉन्ट एव्हरीथिंग फास्ट लाईक फास्ट फूड. यू नीड टू हॅव पेशन्स इन लाईफ. हॅव पेशन्स, पुट इन हार्ड वर्क अँड यू विल सर्टनली गेट वॉट यू वॉन्ट. आय डोंट थिंक देर इज एनी प्रॉब्लेम. You can get whatever you want, but never compare with others. तो करते म्हणून मी करते म्हणून असं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, वॉट यू लाईक, शांतपणे विचार करा, तुम्हाला सापडेल. मॅडम आम्हाला जे आवडतं ते मिळेल असं काही नाही. आय अग्री. फॉर्च्युनेटली आम्ही लवकर जन्माला आलो आणि आम्हाला काय आमच्या वेळेला एवढी कॉम्पिटिशन नव्हती. वी कुड गेट वॉट एव्हर वी वॉन्टेड. तुमच्या वेळेला असेल तर यू डिसाइड प्रायोरिटी, वॉट यू रिअली वॉन्ट टू डू. I want to do surgery. Okay, if I don't get surgery, medicine. If I don't get medicine, pediatrics. Decide your priorities and that also in how many attempts. And then you can take whatever you get. Nantar it is unending. And nantar mag frustration yamte ki kai smirati ma kai to. Kai smirati asa hot nahi kai tar mirtas. Pan tuchi priority list paije, tumhi tharvayla paije. आत्ता इंटर्नशिप करताना किंवा इंटर्नशिप सुरू करताना सुद्धा काही जणांनी आय एस चा अभ्यास सुरू केलेला, काही जणांना आय एस करायचं आहे, काही म्हणजे स्टुडंट्स आय पी एस करून पोलीस सर्व्हिसमध्ये गेले, काहीच त्याच्यामध्ये चुकीचं आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यात, नेमकं काय करायचं आहे, आत्ता ठरवा, या स्टेजला ठरवा. अँड एव्हरी मोमेंट यू कॅन बी हॅपी. काहीच प्रश्न नाही की तुम्हाला थांबायला पाहिजे इतकी वर्ष, असं नाही. बिकॉज वी हॅव चोजन दिस फील्ड, वी हॅव कम टू मेडिकल फील्ड बाय चॉईस. सो नाऊ डोंट कम्प्लेन की आमचं इतकं लेंदी आहे, इतका उशीर होतो आहे, काही टायमाला लिहिलेलं आहे, किती लवकर सेटल होतं. यू शुड हॅव ऑप्टेड फॉर इंजिनिअरिंग, बट यू हॅव ऑप्टेड, यू हॅव चोजन दिस फील्ड अँड गो फॉर दॅट. माय बेस्ट विशेस आर ऑलवेज विथ यू, यू आर देअर. आय विल ऑलवेज रिमेंबर यू ऑल बिकॉज आय लव यू ऑल. थँक यू सो मच. Thank you, Dean Madam, for your love and guidance. I request the dignitaries to please join the audience. Thank you, sir, to say a few words. Good evening, all of you. We, Dr. Dhananjay Babasaheb Padalkar. Pratamta, tumhi aamcha karyakramasathi upasthit rahilat. Mi manapasun tumcha aabhari aahe. आणि त्यासोबत मी माझ्या सर्व कलीगचे खूप मनापासून एकदम हार्ट माझ्या हार्टपासून मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. टुडे इज अ स्पेशल डे फॉर ऑल ऑफ अस बिकॉज वी लिव्ह इन द वर्ल्ड, वी लिव्ह इन वर्ल्ड दॅट इज प्लग विथ डेंजर्स लाईक इबोला व्हायरस, निपा व्हायरस रिसेंटली केली, ग्लोबल वॉर्मिंग, टेररिझम अँड फॉर गर्ल्स फेशियल ऍक्ने. डिस्पाइट ऑफ ऑल द ऑड्स वी स्टील मॅनेज टू ग्रॅज्युएट. सो लेट अस गिव अ बिग राउंड ऑफ अप्लॉज. सर थोडंसं माझ्या जर्नीबद्दल सांगायला आवडेल मला, वेळ आहे.
सर लहानपणीच ठरवलं होतं. थर्ड स्टँडर्डमध्ये असताना मी ठरवलं मोठा होऊन डॉक्टर व्हायचं. बाद मला त्यावेळेस किती समज होती मला माहीत नाही. टेन्थ स्टँडर्डमध्ये आमच्या क्लास टीचरनी तोच क्वेश्चन सगळ्यांना विचारला होता की भविष्यात तुम्हाला काय व्हायचं आहे. कारण टेन्थ स्टँडर्ड त्यावेळेस ते असं म्हणायचे की टेन्थ स्टँडर्ड हा तुमचा एक टर्निंग पॉईंट आहे, लाईफचा टर्निंग पॉईंट. त्यावेळी माझं उत्तर तेच होतं की मला डॉक्टर व्हायचं आहे. 2012 साली 12वीमध्ये गव्हर्नमेंट सीईटीला 4 मार्क कमी पडले आणि सर MBBSचं ऍडमिशन म्हणजे मिळालं नाही MBBSचं ऍडमिशन. त्यावेळी माझ्या लाईफमधलं सगळ्यात पहिलं फेल्युअर माझ्यासमोर येऊन उभं राहिलं. त्यावेळेस सिच्युएशन अशी होती की माझ्यासमोर दोनच ऑप्शन होते, एकतर अभ्यास करायचा आणि MBBS मिळवायचं किंवा मग तिथून यू टर्न घ्यायचा. सर अभ्यास करायचं ठरवलं. 2013 साली अश्विनी रुरल मेडिकल कॉलेजमध्ये मला ऍडमिशन मिळालं. तिकडे गेल्यावर लाईफ वेगळीच बनली सर. नवीन मित्रमैत्रिणी बनले, सिनियर्स मिळाले, सिनियर्सचं गायडन्स मिळालं, सुरुवात झाले. मेडिकल फील्डमधल्या नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. कुतूहल वाटायचं सर हरेक गोष्टीचं, काहीतरी आपल्याला इतरांपेक्षा नवीन शिकायला मिळतंय. सर जर्नी स्टार्ट होती, आमच्या जर्नीमध्ये आमच्या टीचर्सनी आम्हाला खूप मदत केली. आय एम थँकफुल फॉर दॅट. सर अश्विनी कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं. माझं ॲडमिशन झाल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा एकच गोष्ट शोधत होते की कॉलेजचं ग्राउंड कुठं आहे. कारण सर खेळायची खूप आवड होती. सर फर्स्ट इयरला असताना प्रभू सर आम्हाला फिजिओलॉजीचे टीचर होते. प्रभू सरांची जाम भीती वाटायची सर. सॉरी सर पण हे खरं आहे, खूप भीती वाटायची. पण त्याच प्रभू सरांच्या अंडर ॲज अ स्पोर्ट्स सेक्रेटरी म्हणून मला सेकंड इयरला काम करायला मिळालं सर. खूप छान वाटलं सर. कॉलेजचे डेज इथून पुढे जाऊन हर एक वेळा मिस केलं जातील. कारण ते हॉस्टेल लाईफ, ते कॉलेजचे दिवस सर आत्ता या मोमेंटला आत्तापर्यंत काही वाटत नाही सर. पण या मोमेंटला खरंच असं वाटतं की आयुष्यात परत कसं मिळेल, कुठे शोधायला जाऊ नये. सर खरं सांगायचं झालं तर इंटर्नशिप फेजमध्ये पण सुरुवातीचे 2 महिने मी आपल्या कॉलेजमध्ये केले, त्यानंतर 9वीमध्ये मी ट्रान्सफर करून घेतले. पण त्या 2 महिन्यांमध्ये सर्जरीचे गर्जन सर आणि मुद्दम सर सर आपल्याकडून खूप शिकायला मिळालं. आपण जे शिकवलं ते सर माझ्या लाईफची एक आयुष्यभरासाठी माझ्यासाठी एक शिदोरी म्हणून मला पुरेसं आहे सर. सर 5.5 वर्षात भरपूर सुद्धा केलं, कळत प्रकळत नाही मुद्दम सुद्धा केलं सर. अनेक चढ उतारांना सामोरं जावं लागलं. ते म्हणतात ना सर, सम अप्स अँड डाऊन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन लाईफ टू कीप अस गोईंग बिकॉज अ स्ट्रेट फॉरवर्ड लाईन इव्हन ऑन इज इज मीन्स वी आर नॉट अलाइव्ह. सर अगदी त्याप्रमाणेच सर एक गोष्ट मनापासून इथं सांगावीशी वाटते. माझ्याच पॅरेंट्स इथे उपस्थित आहेत सर. आज गावामधून फिरताना त्यांना कोणी विचारताना की तुमचा मुलगा काय करतो, तुमचा मुलगा काय करतो असं विचारलं तर सर इथे गोष्ट अभिमानानं सांगावीशी वाटते की आमचा मुलगा डॉक्टर आहे हे सांगताना सर त्यांची छाती 2 इंच जास्त होती. सर माझे कलीग्स इथे उपस्थित आहेत, मी त्यांना एवढं सांगेन की आज तुमच्यातलाच एक म्हणून एक तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते की बी ऑप्टिमिस्टिक, बी पॅट्रियॉटिक, कीप स्टडी, सेट युअर एम हाय, फोकस युअर टार्गेट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टे अवे फ्रॉम निगेटिव्हिटी. बिकॉज सर ॲट द मुमेंट वेन वी रिॲक्ट वी गिव्ह रिॲक्शन टू द निगेटिव्ह इन युअर लाईफ दॅट वी हॅव ॲक्सेप्टेड दॅट निगेटिव्हिटी. सो वी हॅव टू सर एक गोष्ट करावीशी वाटेल त्या ठिकाणी की त्या गोष्टीला कुठेतरी आपल्याला बाजूला सारून पॉझिटिव्हिटी कशी शोधता येईल यासाठी आपल्याला सर प्रयत्न करावा लागेल. नक्कीच असं मी माझ्या कलीगला सांगेन सर. सरतेशेवटी एवढं सांगावं असं वाटतं की नुसता विचार करत राहिला तर तुमच्या प्रश्नांना कोणीच रेडीमेड उत्तर देणार नाही. आणि भविष्यातील प्रश्नांविषयी पोकळ कळवळ वाटण्यानं काहीच होणार नाही. सर असं वाटत असतं नाही मी हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, अमुक केलं तर कसं होईल, तमुक केलं तर कसं होईल, सांगणारे भरपूर असतात सर. अमुक केलं तर कसं होईल, तमुक केलं तर कसं होईल. सर मला असं वाटतं की जे मनापासून वाटतं ना ते एकदा करूनच राहावं आणि ज्या मार्गावर झालं असं वाटतं ना तिथे त्या मार्गावरती एकदा चालावं. सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की
या मेडिकल लाईन मध्ये नसत. ऍज अ मेडिकल पर्सन म्हणून चार गोष्टी आम्ही नक्कीच कमी शिकलो असेल, पण माणूस म्हणून कसं जगावं किंवा समाजात कसं वावरावं हे या मेडिकल फील्डने खूप चांगलं शिकवलं. शेवटी एवढं सांगेन की जीवनाचे ध्येय शोधण्यासाठी आपल्याला डोळे उघडावे लागतील. जीवनाचे ध्येय शोधण्यासाठी आपल्याला डोळे उघडावे लागतील आणि त्या डोळ्यांमध्ये स्वप्न भरून त्यामागे धावावे लागेल, त्यामागे धावावे लागेल. थँक्यू सो मच. थँक यू सो मच शेअरिंग युअर एक्सपिरियन्स विथ अस. अँड नाउ वी हॅव अ सरप्राईज फॉर एव्हरीवन. दीज आर अ ग्रुप ऑफ गर्ल्स हू हॅव बीन ऑलवेज एन्थुझियास्टिक अँड ऑन टॉप ऑफ देअर टोज व्हेन इट कम्स टू डान्स परफॉर्मन्स. Then let it be the Navratri event or Bihar. Today they are here to present their last performance of Bash 2013. So please welcome with a big round of applause Dr. Neva, Dr. Mary, Dr. Adira, Dr. Vidya, Dr. Simple, Dr. Shai, Dr. Manasvi and Dr. Keksha ma'am for their performance. My honor to stand here and speak in front of all the parents and
something that I am proud of. I can see my parents, they are so happy today. They have come from long way. And I really want to thank them for being with me. When I was when I took admission in this college, this place is really new for me. This area is new for me. But I have got really good supporting teachers. Dean Ma'am, she was always there. I am really happy that I have got a dean who used to give us her phone number. That please, if you have any problem, if you have any difficulty, if you feel low, you just call me. I remember Ma'am had given her phone number, and even when we tried to call her, there was a time that we were broken. We were not always. It wasn't like everything was easy. Sometimes life gives us roses, and sometimes that roses do have thorns. So Dean Ma'am was there. Our teachers were there always, always. There were times when we got through failures also, but these people supported us always. And there were my friends who have given me lot of support. They have been there with us. We, the hostel, hostel was just a family for me. And today, I'm seeing everyone here in that black coat with that hat, and there is a pride in everyone's eyes. That pride is what they have got through lot of hard work, and that hard work came from lot of struggle. So I'm really thankful that I have got admission over here, and I'm a part of ARMCH family, and I'm grateful to each and every person. Those who are here, those who are not here, maybe small people, small times there were where lot of people I supported. Sometimes I do remember their names, sometimes I don't remember, but there is a gratitude. I don't want to miss any one of them. There were times I especially mentioned some teachers who had always been there. Dr. Kalyuk Sheikh sir, he has been very supportive. He was my next parent, and I still remember that sir has always supported me. There was Vakmare sir, there was Deep Ma'am. So these people have given me immense support, and they were family when I had my family over here. I would also like to thank my mom, dad, who had always supported me. There are parents, I have seen some parents, those who support their students during their good times, but my parents, they had always supported me in the toughest situation, and they had always cared for me so much, so very much. I would like to thank my brother who has also encouraged me in my difficult times, and yes, it's gratitude for every one of you, and thank you for giving me opportunity to speak over here. I'd like to dedicate a small song for my colleagues. So, kya hua juda hue magar Thank you.
Thank you so much, sir, for gracing this occasion. Guys. So now we can go back to our golden days, isn't it? Without being much formal about it. Before I begin, the heartiest congratulations to all my dear students. A round of applause for everybody who has done successfully in your career. From where shall I begin? Boy. Still, Abhijit is trying to have his food. Some more Leander. Good. See, yours is the second batch, I hope, doesn't it? And we have been, what do you call it, very emotionally attached with the first as well as second batch. And obviously, my esteemed colleagues over there, they were a pillar for your building up as a career. If I'm not wrong, Dhananjay was the one who said, "Ki amala Praful sir achi kubhi te vajte." I know many a times you have got to be a bit strict to get things done, but discipline is one where you have got to maintain that discipline, one. Second is your integrity whenever you go out of the college. Third is your ethics. You would be going out from the college as a medical student into the society. I want you all, or I would request you all, to hold on to that ethical principles, whatever you have learned throughout the career. Fourth comes as a good human being. In your movie, you must have seen, I hope if I'm not wrong, Dr. Asthana. Isn't it? Sarepara, Asthana. You should not be, your hand should not shake. I hope this trend should change. You should have a compassion for that patient whomsoever you treat. You should not keep yourself into his place, but at least there has to be some manubandha along with him. So this is another fourth principle that you should keep in your mind whenever you go out in practice. And lastly is, whatever you do from here onwards, whatever you like, please do that. Whatever you like, if Boy likes to dance, or Leander likes to get into research, or maybe somebody is into more of acting, please, whatever you like, go ahead, do that, and see to it that you excel in your particular career that you choose. Okay? Thank you very much, guys. It was a nice journey going along with you for these 5 years. And heartiest congratulations once again. Thank you. Thank you, sir, for inspirational words. I will. Namaskar, me, Dr. Navare. Maji Mulgi Shivani has the graduation money. Pailanda, me, server with their things, Abhinandan Karto, and any. खूप कष्ट करून ही डिग्री मिळवलेली आहे. मला या ठिकाणी आनंद असा होतो की रायते मॅडम ह्या माझ्या पण टीचर होत्या मिरज मेडिकलला असताना, आणि मला अजून 5-5.5 वर्षापूर्वीची ती गोष्ट आठवते की ज्या वेळेला शिवनेला ॲडमिशन मिळत होती, परंतु ती समूह ॲडमिशन घ्यायला तयार नव्हती. तिला MBBSला जाय नको वाटलं त्या दिवशी तरी, परंतु त्या दिवशी दीन मॅडमनी रायते मॅडम त्या तिला सपोर्ट केला. तिला सांगितलं घेऊन बघ ॲडमिशन नाही आवडलं तर केव्हाही सोडता येतं. आणि पहिले काही दिवस तिला खूप कठीण गेले, परंतु मॅडमच्या सपोर्टमुळे ती तिथे सेटल झाली. आणि मला आज खूप अभिमान वाटतो की त्यांच्या सपोर्टमुळे आज ती इथे डॉक्टर झालेली आहे. आणि ह्या कॉलेजने तिला खूप काही दिलं, खूप चांगले शिक्षण मिळालं. आणि मी मेडिकल कॉलेजचं शिक्षण खूप जवळनं बघितलं आहे, आणि मला वाटतं की आम्हाला जेवढं शिकवत होते त्याच्यापेक्षा खूप जास्त त्यांना या ठिकाणी शिकवलं गेलं, आणि त्याच्यामुळेच आज ती डॉक्टर झाली आहे.
सर्व मॅनेजमेंट सर्व टीचर्स आणि सर्व कलीग विद्यार्थ्यांचे मी आभार मानतो माझ्या इंग्लिशच्या वतीने धन्यवाद Sir, I would now request Dr. Akshaya ma'am to please say a few words. Good evening everyone. Me Dr. Akshaya Hatre. खरं तर मी इथं आमच्या 5 वर्षांची जर्नी सांगणार नाही. आज जी ग्रॅज्युएशन सेरेमनी आहे ती फक्त आमची नाही ती आमच्या आई वडिलांची खूप महत्वाची. हॉलमध्ये घुसल्यानंतर पहिल्यापासून माझ्या आई बाबा कुठे माझे आई वडील कुठे मला दिसत नाही कारण ही सेरेमनी आमची नाही ज्यांच्यामुळे आज आम्ही इथे उभे आहोत ते म्हणजे फक्त आमचे आई वडील आणि टीचर्स. मी जेव्हा ऍडमिशन घेतलं तेव्हा टीमनामने मला सांगितलं आम्ही तुला पूर्ण 5 वर्ष मदत करू पण तुला स्वतःला करावं लागेल आणि डीन मॅम पासून फायनली येईपर्यंत प्रत्येक टीचर आम्हाला वेळोवेळी मदत करत गेलं. फक्त ते अभ्यासाबद्दलच नव्हतं प्रत्येक आयुष्यात प्रत्येक पाऊल कसं टाकावं अरे तू अपरण का नाही घातलं ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला वेगळीच शिकवण देऊन गेले सर. आणि आम्ही इथून पुढेही टीचर्सला आमच्या आई वडिलांना प्राऊड असं वाटावं अभिमान वाटावा असं प्रत्येक काम करू आणि शेवटी एकच वाक्य बोलेन वी आर बिकॉज यू आर. थँक यू. Everyone, myself, Dr. Jairam Ophthalmologist, father of Harish Sakaram. Recently, I have joined ARM CH as a teacher also, but prior to that, my son has come out of the college and he is finishing his internship education. It was like a smooth sail for our children's education. And there wasn't any problem at all from it, any side. And teachers were so good. My son, to be frank, never said anything about any problem so far. I have so many friends in the faculty earlier also. But I never contacted them also because they are taking care of children, like their children. That's why there was no need to come into contact with them and say this. So that was so pleasant feeling for parents and I really congratulate all these outgoing batch and I wish them very glad future and with these few words I'm just going to say all of that. Our last speech of the day. Upasthit Manyavar. So, यशस्वी विद्यार्थ्यांचे आम्हा सर्व पाहुण्यांच्या वतीनं अभिनंदन. एका सर्वसामान्य कुटुंबातली मुलं सुद्धा डॉक्टर होऊ शकतात आणि हे डॉक्टर या मेडिकल कॉलेजमुळे आहे कारण ज्या फॅमिलीला तसंही डॉक्टरचं बॅकग्राऊंड नाही असा आमचा पाल्य अभिषेक टाके हा प्रथम श्रेणीमध्ये डॉक्टर झाला या गोष्टीचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. याच्यामध्ये या कॉलेजचे डीन या कॉलेजचे अध्यक्ष त्यांचं मंडळ दुसऱ्या वर्षाचं कॉलेज असून सुद्धा नंतर अत्यंत वेगाने विकसित होत गेलं आणि अश्विनी मेडिकल कॉलेज हे महाराष्ट्रातलं नामवंत कॉलेज झालं. या कॉलेजमध्ये अशा सर्वसामान्य कुटुंबातले अनेक डॉक्टर गडो आणि पटेल कुटुंबियांनी या महाराष्ट्रामध्ये जे नामवंत डॉक्टर भविष्य काळात असतील ते आपल्या ट्रस्टच्या कॉलेजमधले असतील त्यांच्या सर्वांचे मी आभार मानतो. 2 शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. नमस्कार. मी डॉक्टर आर्यम जाधव पंढरपूरचा आहे. खरं तर मॅडमसमोर मी मॅडमचा विद्यार्थी मी मॅडमचा विद्यार्थी आणि माझा मुलगा आहे मॅडमचा विद्यार्थी. योगा एवढा 2013 साली नीट पहिल्यांदा आली आणि त्यात थोडासा परफॉर्मन्सचा गोंधळ झाला आणि आमच्या मुलाला मी मॅडमकडेतून आलो आणि ॲडमिशन मिळालो. तुम्ही सर्व लोक आता डॉक्टर झालात ग्रॅज्युएट झालात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी एक पालकांच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो. अश्विनी मेडिकल कॉलेजविषयी बऱ्याच लोकांनी बोलले
अश्विनी हा शब्द आम्हाला आमचे मी बी एम मेडिकल कॉलेजमध्ये असताना मॅडमचा विद्यार्थी असताना माहीत झालं होतं. अश्विन मेडिकल हॉस्पिटल चालू होतं, तिथे आम्ही काही कारणासाठी जायचो. त्यावेळेला कार्डिक सर्जरी सुरुवातीला अश्विनी कॉलेजला व्हायचं, मेडिकल हॉस्पिटलला व्हायच्या, तिथे मी जायचो. त्यामुळे अश्विनीविषयी माझे मित्र डॉक्टर विद्यानंद चव्हाण अश्विनीमध्ये अनेस्थेशियोलॉजिस्ट आहेत, मी अनेस्थेशिया केलेलं आहे, तर त्यांच्यामुळे अश्विनी हे नाव मला थोडंसं प्रिय झालेलंच होतं. आणि अश्विनी मेडिकल रुरल मेडिकल कॉलेजमध्ये माझा मुलगा ॲडमिशन घेतला. मॅडम सुदैवानं मॅडम त्याच्या डीन होत्या, योगायोग आहे, कारण मलाही मॅडमने शिकवलं आणि माझ्या मुलालाही शिकवलं. मला भारव साहेबांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या. पालकांसाठी थोडंसं डोळ्यात अंजन घालण्यासारखी गोष्टी आहेत. आपले विचार, आपले स्वप्न आपल्या पाल्यावर थुंकवणं थोडंसं पालकांनी सोडून दिलं पाहिजे. त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या आयुष्यातली स्वप्न त्या दृष्टीदृष्टीनं त्यांना वाटचाल करण्यासाठी आपण थोडेसे मार्गदर्शन केलं पाहिजे. थोडी आदाराचे शब्द आपण वापरले पाहिजेत. आपले विद्यार्थ्यांनीसुद्धा खूप चांगल्या गोष्टी करायला पाहिजेत. मग भारत साहेबांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्या ताटात काय वाढलं आहे ते कसं गोड मानून घ्यायचं, त्याचा आस्वाद कसा घ्यायचा आहे आपण बघायचं आहे. दुसऱ्याच्या ताटात गुलाबजामून मला खूप आवडत वाक्य, दुसऱ्याच्या ताटात गुलाबजामून बघून आपण वाईट वाटून घ्यायचं नाही. कारण ते गुलाबजामून ज्या पद्धतीने मिळवलं आहे ती पद्धत कशी असू शकेल आपल्याला माहीत नाही. आपल्या कष्टानं आपण आपल्या काही गोष्टी अचीव करायच्या आहेत. तुम्ही सर्वजण खूप चांगल्या पद्धतीनं भविष्यात वाटचाल कराल, कष्टाशिवाय काहीही साध्य होत नाही. मॅडमने खूप गोष्टी चांगल्या सांगितल्या की कष्ट आणि कष्टच आताच्या स्पर्धेच्या युगात तर फक्त आणि कष्ट आणि कष्टच तुम्हाला तुमचं भविष्य घडवू शकतंय. तुम्ही चांगल्या पद्धतीने कष्ट करा, तुमचे ध्येय निश्चित करा, त्या दृष्टीने तुमची वाटचाल करा. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अश्विनी मेडिकल कॉलेजनं आम्हाला पालकांना एक अभिमानाची गोष्ट करून दिलेली आहे. खरं तर त्यांचा मुलगा अशी ओळख करून दिली जाते. पण माझा मुलगा धनंजय जाधव डीजेचे पप्पा का असं मला विचारतो. डीजे म्हणजे आर गेला, म्हणजे राजेंद्र गेला, डीजेचे पप्पा का म्हणून मला एक वेगळी ओळख तिथे मिळाली. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं आणि कॉलेजचा आभार मानतो. मला इतर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल परत एकदा सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. अभिनंदन करणार आहे ते पालकांचं, आणि कारण ज्यांच्यामुळे ही मुलं घडली. दुसरं अभिनंदन करणार आहे या संस्थेचं. अश्विनी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हे फार मोठं नाव आहे आणि त्या नावाला शोभन असोसिएटने काम केल्यामुळं दुसऱ्याच वर्षी हे असोसिएट मधून गव्हर्नमेंटमध्ये गेलेलं आहे. बारावी नंतर जसं प्रत्येक चॅप्टर झाल्यानंतर एक्झाम घेतली जाते त्या पद्धतीने फर्स्ट इयर सेकंड इयरला त्या विद्यार्थ्याची एक्झाम घेतली. अशा तऱ्हेने ही मुलं घडविली. आता या हॉस्पिटल एवढं नावाजलेलं आहे, एवढे मोठे इक्विपमेंट आहेत. आता शिवसरांनी सांगितलं आपण बाहेर पडलो की कॉमेसला पॅरासिटॅमॉल या गोळ्या फक्त लक्षात येतात. आता हे डॉक्टर झाले, कुणीतरी नातेवाईक म्हणणार मला ते होते सांगणार. मग तुम्हाला काही तेवढं सगळं तुमचा युगो जो असतो तुम्ही जो इंटर्नशिपमध्ये जे करायला पाहिजे होतं ते व्यवस्थित करत नाही. तुमचे प्राध्यापक मंडळी यांना डिग्री दिलेली आहे, आता त्याचं काय केलं नाही, म्हणजे दोघांचे नियंत्रण तुटल्यासारखं झालेलं असतं. तुमच्या हॉस्पिटलमध्ये एवढे मोठे इक्विपमेंट आहेत त्याच्या आजूबाजूने तुम्ही चालत असता, परंतु तिकडे बघत नाही नेमकं बाबा हे वारमर आहे, कॅप्युलेट ठेवायचं आहे, रसल ठेवायचं आहे, पल्स हॉस्पिटल आहे, काय करायचंय काही तुम्ही विचारत नाही. त्यांना माहीत आहे असं घरी धरलं जातं. जे इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट आहे त्याचं तुम्ही निश्चित ध्यान करून आजच अश्विनीचं नाव, अश्विनीचा विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर अश्विनीचाच वाटला पाहिजे. नाही तर मी काही विद्यार्थी सांगतो ज्याने TTIV दिलेलं आहे, इंजेक्शन TTIV, जो आज MD मेडिसिन प्रायव्हेट हॉस्पिटलचा एक विद्यार्थी. यवतमाळचं प्रकरण आहे, किती गाजलेलं प्रकरण आहे, कुठले तरी आयव्हीट्रक दिले, चार बाळा जळून गेले. म्हणजे हे अद्याप तुमच्या कामाचं नाही. तुम्ही परफेक्ट डॉक्टर झाला पाहिजे. जे आपल्यात जर कमी आहे हे शोधत राहा. आता आज तुम्हाला फक्त एक संधी मिळालेली आहे. तुम्ही प्रिस्क्रिप्शन देऊ शकता. आज तुम्ही फक्त डॉक्टर झालेला आहे ही पहिली पायरी आहे. तुम्हाला फार उंच जायचं आहे.
गोष्ट आपल्याला कॉन्क्रीटपणे आली पाहिजे, तरच तुम्ही समाजाचं भलं करू शकता. आज समाजामध्ये डॉक्टर असे भरकटत चाललेले आहेत. उपासने म्हणे की पूर्वी एक मन होती, एक किलो सात जणांनी खाल्ला होता. आज परिस्थिती अशी आहे, एक पेशंट सात जण खायची वेळ आली. To deliver the last speech of the day, I request Dr. Kanchan Rade to please come on stage. Good evening, everyone. Me, खरंच मी एवढं सांगते, मी काही प्रिपेअर वगैरे करून बोलण्यासाठी समोर आलेली नाही आहे, पण एक नॉन मेडिकलची मुलगी म्हणून, एक शिक्षक की डॉक्टरची मुलगी होणं ही खूप सोपी गोष्ट असते मला असं वाटतं, स्वतः मला वाटतं. माझ्या आयुष्याचा प्रवास हा माझ्या जन्मानंतर चालू झालेला नाही आहे, तर माझ्या आयुष्याचा प्रवास हा तेव्हा चालू सुरू झाला आहे जेव्हा माझ्या आई पप्पांचा जन्म झाला. खरंच त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी स्वतःची स्ट्रगल करून त्यांच्या आयुष्याची एवढी जास्त स्ट्रगल आहे जी मी या 2 मिनिटात खरंच एक्सप्लेन नाही करू शकणार आहे. फक्त एवढंच सांगायचं आहे मला की त्यांनी एक धोबडधोबड असलेल्या मातीच्या गोळ्याला एक सुंदर आकार दिला आहे आणि एक सुंदर असं रूप आणि पवित्र मन असलेलं जे मला बनवले. मी माझी एवढीच इच्छा आहे आयुष्यात मी जी काही घडेल, मला नाही माहीत मी कुठपर्यंत जाऊ शकेल आयुष्यात, पण मी एवढं तर सांगेन त्यांना, एवढं तर सहानुभूती देण्याचा प्रयत्न करेन की मी आयुष्यात जी काही घडेल चांगलंच कार्य करण्याचा प्रयत्न करेन. आणि आयुष्यात एवढंच टार्गेट ठेवीन की माझ्या आयुष्यात मी फक्त आणि फक्त चांगलंच कार्य करेन आणि त्यांचीही मी आयुष्यात मान या अभिमानानं उंचावे त्या गोष्टीचा मी नेहमीच प्रयत्न करेन. माझ्या या कॉलेजनी मला, मी खरंच MBBSला जेव्हापासून लागले माझ्या आयुष्यात हा खूप मोठा टर्निंग पॉईंट होता माझ्या आयुष्याचा, जो की मी कधीच एक्सपेक्ट केला नव्हता, माझ्या आई बाबांनीही कधी एक्सपेक्ट केलं नव्हतं या गोष्टी. पण या सगळ्या घडत गेल्या, त्याला नशीब म्हणो किंवा अजून काही म्हणो, जे काही असो, पण मी जे काही आयुष्यात करेन त्याचं पुण्य जे काही असेल देवाला मी आज एवढीच प्रार्थना करते, मी जे काही करेन, जे काही एक पावलापावली जे काही करेन त्याचं प्रत्येक गोष्टीचं पुण्य हे देवानं माझ्या फक्त आई पप्पांना द्यावं आणि त्यांच्याच पदरात टाकावं. मला त्याच्यातला एक क्षणाचाही नको, कुठलाही नको वाटा नको. ही लढाई आज मी नाही, माझ्या आई पप्पांनी जिंकली आहे आणि त्यांच्यासाठी मी माझ्या आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले. थँक्यू सो मच. थँक्यू मॅम. आय रिक्वेस्ट गौरव राजदार टू डिलिव्हर द वर्ड ऑफ थँक्स. Good evening all. Before the vote of thanks, I have a special request to make. As you all know, on 14th February, a convoy of vehicles carrying security personnel on the Jammu-Srinagar National Highway was attacked by the vehicle bomb suicide bomber at Lechpura in the Pulwama district, Jammu and Kashmir. The attack resulted in the death of 46 CRPF personnel death. So I would request you all to stand up so as to we should pay a homage to them. I will take 2 minutes of silence. Last but not the least, I thank all the students
for your cooperation in making this function a resounding success. Finally, I leave you with this inspiring quote by Martin Luther King. An individual has not started living until he rises above the confines of his individualistic concerns of all humanity. Once again, I thank you for your attention. Now I request Dean Ma'am and all the students to come forward for the group photo. Parents and all the relatives can go and proceed for the dinner. Thank you.